मंचर पोलीस स्टेशन येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत मंचर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सतीश होडगर यांनी मंचर पोलीस स्टेशन येथे दिवसभराचा कार्यभार हा महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या ताब्यात दिला होता। त्यामध्ये प्रभारी अधिकारी म्हणून त्यांच्या खुर्चीवर महिला पोलीस उपनिरीक्षक रूपाली पवार यांना बसून संपूर्ण दिवसभर रूपाली पवार यांनी पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी पदाचा कार्यभार यांनी पाहिला। दिवसभरात मंचर पोलीस स्टेशन येथे भेट देणाऱ्या लोकांनी आणि तक्रारदार यांनी आश्चर्य व्यक्त करीत सर्व महिला अधिकारी आणि कर्मचारी यांचे महिला दिनानिमित्त अभिनंदन केले। घर चालवणाऱ्या महिला चूल आणि मूल ही संकल्पना मोडीत काढीत एक जबाबदार अधिकारी आणि कर्मचारी म्हणून समाजसेवा करीत आहेत। त्यानंतर मंचर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व महिला पोलीस पाटील महिला दक्षता कमिटीच्या सदस्य पोलीस स्टेशनमधील महिला अधिकारी आणि कर्मचारी यांचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांनी सर्वांचं अभिनंदन करून फेटे बांधून आणि गुलाबपुष्प देऊन तसेच केक कापून स्वागत केलंय। कार्यक्रमाचे स्वागत महिला पोलीस उपनिरीक्षक रूपाली पवार यांनी केलंय। नंदू बोरहाडे, स्टार महाराष्ट्र न्यूज, आंबेगाव।